नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कांद्या या पिकावरती 4G ॲडव्हान्स खताला चोळून किंवा मिक्स करून कशा पद्धतीने द्यायचं ह्याचा हा लाईव्ह व्हिडिओ म्हणजे प्रत्यक्ष खताला वापर करताना त्याचा हा व्हिडिओ बनवत आहोत। तर कांदा पेरणी करून त्याचा पहिला डोस आपण देत आहे। पेरणी करून आज जवळपास 30 ते 40 दिवसाच्या आसपास झालेला आहे। कांदा चांगल्या पद्धतीने उगवण झालेली आहे, तर त्याला हलकासा डोस पहिल्यांदा देणं गरजेचं आहे। त्यासाठी आपण 1846 आणि बेन्सल म्हणजे दाणेदार सल्फर 20 किलो 1846 ची एक गोणी आणि त्या खताला 4G ओनियन स्पेशल 1 लिटर आपण चोळून देत आहोत। आणि रूट आर्यन बायोटेकचं रूटा 1 किलो असा हा छोटासा आपण डोस देत आहे। तर खताला 4G कांदा स्पेशल कशा पद्धतीने चोळायचं आणि कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा हा आपण त्याचा लाईव्ह डेमो घेत आहे। तर अशा पद्धतीने ज्यावेळी आपण 4G कांदा स्पेशल खताला चोळून देऊ तर जिथे जिथे तुम्हाला ड्रिप वगैरे नाही किंवा इतर पिकांना ऊस म्हणा किंवा ज्याही पिकाला तुम्ही वापरताय खत त्यावेळी जर ह्या खताला 4G कांदा स्पेशल किंवा 4G ॲडव्हान्स जर चोळून दिलं तर मुळ्यांची जोमदार वाढ होते, पिकांची वाढ चांगली होते आणि खताची जी उपलब्धता आहे जी अवेलेबिलिटी व्हायला पाहिजे ती चांगल्या पद्धतीने होते। तर आपण एक गोणी 1846 घेतलेलं आहे आणि 20 किलो गंध घेतलाय आणि त्याला 1 लिटर 4G कांदा स्पेशल चोळून देत आहोत। वरताना 4G कांदा स्पेशल वापरताना थोडं थोडं वतून ह्या पद्धतीनं चोळून घ्यायचं जेणेकरून पाणी सुटणार नाही आणि ओल जास्त लागणार नाही। खालीवर जर मिक्सअप केलं तर बघितलं तर पूर्ण मोकळंच आहे, कुठेही चिकट वगैरे झालेलं नाही किंवा पाणी सुटलेलं नाही आहे। थोडंसं थोडं होताना सगळ्याकडे होतं। कारण ह्याच्यामुळं काय होईल जेणेकरून कांद्याची मुळे वगैरे चांगल्या पद्धतीने सुटतील आणि सल्फरचा वापर केल्यामुळं येणारे रोगराई वगैरे थोडंसं कमी येईल आणि सल्फरच्या ह्याच्यामुळे जमिनीची जे पोत आहे ती जरा चांगल्या पद्धतीने काम करेल। तर 4G कांदा स्पेशलचे रिझल्ट आपण प्रत्येक व्हिडिओ मधून पाहतच आलेला आहोत। तर हा कांद्याचा लागणीपासून पेरणीपासून ते काढणीपर्यंतचा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळोवेळी तुमच्याशी शेअर करू। चांगल्या पद्धतीने कोटिंग करून घ्यायचं जेणेकरून आपल्या सर्व खताला 4G कांदा स्पेशल त्याला चिटकलं पाहिजे किंवा त्याचं कोटिंग चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे। एक ते अर्धा लिटर मध्ये तुमचं काम चांगल्या पद्धतीने होऊन जाईल आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट पण त्याचे भेटून जातील।
तर बघितलं तर सगळ्या खताला व्यवस्थित 4G कांदा स्पेशल लागलेला आहे आणि आपला मसाला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण मिक्स केलेलं आहे आणि ह्या प्लॉटला एकरी येत होतं DAP 20 किलो बेन्सल्फ आणि 1 ते पाऊण लिटर 4G कांदा स्पेशल मस्त व्यवस्थित चोळून घेतलं आणि रोटप 1 किलो मिक्स केलेलं आहे आपण आणि ह्याचे रिझल्ट आपण तुमच्याशी नक्की शेअर करू. बघितलं तर सर्व खताला व्यवस्थित लागलेलं आहे.